नमस्कार, मी प्रगती. प्रगतीस रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर दिवाळी स्पेशलमधली आजची आपली रेसिपी आहे बटर चकली, आणि ती आपण बनवतो आहे पोह्यापासून. तुम्ही पाहू शकता चकलीला कलरही सुंदर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत अशी चकली झालेली आहे. आतून अगदी मस्त पोकळ आणि बाहेरून मस्त कुरकुरीत आणि काटेदार आपली चकली झालेली आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे पोह्याची चकली बनवतो आहे, त्यामुळे इथे मी 2 कप पोहे घेतलेले आहेत आणि 3 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याशिवाय 2 चमचे काळे तीळ, चवीनुसार मीठ, 1/2 चमचा जिरा आणि इथे 1 टीस्पून हिंग घेतलेला आहे. आणि इथे आपण घालणार आहोत 4 चमचे बटर, कारण बटर चकली आहे. आणि एक मेन इंग्रेडियंट्स म्हणजे ह्याच्यामध्ये मी एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालणार आहे, ते म्हणजे 3 ते 4 चमचे रवा घालणार आहे. बारीक रवा घालायचा आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे पोहे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत अगदी लो टू मीडियम फ्लेमवर. अगदी खुसखुशीत होईपर्यंत हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं पोह्यांचा साईज जो आहे तो कमी कमी होतो आहे आणि मस्त कुरकुरीत असे आपले पोहे झालेले आहे. तर हे पोहे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून छान असे बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर बारीक असं मिक्सरमधून मी याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता इथे आपण कढईमध्ये चकलीचं पीठ बनवायचं आहे, त्यासाठी पाणी गरम करतो आहे. तर इथे मी 5 कप आपलं पीठ आहे, तर इथे मी अगदी 4 कप पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जे 1 टीस्पून हिंग घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आणि बटरमधलं 3 चमचे बटर मी इथे पाण्यामध्ये घातलेलं आहे. 1 चमचा आपण नंतर यूज करणार आहोत. 1 पाण्याला उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जो रवा घेतला आहे तो. रवा घालणं जरुरी आहे, त्यामुळे चकली खूपच छान खुसखुशीत अशी होते आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्याने होणार. 1 उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ आणि पोह्याचं पीठ घेतलेलं आहे ते दोन्ही पीठं आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. आणि या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, बंद करून झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट असंच सोडून द्यायचं आहे. तर 10 मिनिटाच्या नंतर हे पीठ सर्व मी इथे परातीत मोठं ओतून घेतलेलं आहे, ते अजूनही खूप गरम आहे. त्याच्यामध्ये आपण तीळ आणि जिरं घालून घ्यायचं आहे. मीठ वगैरे आपण सर्व पाण्यातच घातलं होतं. आणि अशा प्रकारे मी एका स्मॅशरच्या सहाय्याने व्यवस्थित असं, किंवा तुम्ही एका तांब्याने वगैरेसुद्धा हे पीठ जे आहे ते अशा प्रकारे त्याच्या गुठळ्या मोडू शकता. अशा प्रकारे गरम असेपर्यंत आपल्याला कशाने तरी थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण हाताच्या सहाय्याने हे पीठ मळू शकतो. आता याच्यामध्ये मी उरलेला 1 चमचा बटरही घालून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे घट्टसर असा एक गोळा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी लागलं तर तुम्ही गरम पाणीच घालू शकता, थंड पाणी घालायचं नाही, कारण पोहे आहेत तर कधीकधी पोह्याला पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. तर आता इथे मी मस्त असं साच्याला आतून छान तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि जेवढं पीठ बसतं तेवढं पीठ घालायचं आहे. आणि इथे मी पोळपाटवर अशा प्रकारे चकली गाळून घेत आहे. तुम्ही ही चकली जर पेपरवर, बटर पेपरवर किंवा एखाद्या स्टीलच्या प्लेटवर वगैरे गाळली तरीही चालेल. तर तुम्ही पाहू शकता अगदी सरसर अशी आपली चकली व्यवस्थित साच्यातून निघत आहे आणि अजिबात तुटत वगैरे नाही. कलरही अगदी सुंदर व्हाईट आलेला आहे. तर रवा घातल्यामुळे चकलीला आतून मस्त खुसखुशीतपणा आणि एक पोकळपणा येतो. चकली पोकळ आणि वरून कुरकुरीत असल्यामुळे खायलाही खूपच टेस्टी लागते. जशी आपण मार्केटमधून आणतो बटर चकली तशीच अगदी परफेक्ट तशी तशी बनते. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण बटर चकली ह्या अगोदरसुद्धा मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही पाहू शकता. तीही चकली अगदी बऱ्यापैकी सुंदर होते. ती तांदळाच्या पिठापासून बनवलेली आहे आणि आज आपण इथे पोह्यापासून बनवलेली आहे. तर चकली तुम्ही पाहू शकता किती सुंदर, काटेदार आणि एकसारखे सर्व चकली आपली झालेली आहे. तर अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. इथे मी मस्त असं कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण चकली सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि चकली सोडून एकदा ती व्यवस्थित वरती आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मिडियमच्या मध्ये ठेवायची आहे. आणि मिडियम फ्लेमवर आपल्याला ही चकली जी आहे ती मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची आहे. तुम्ही पाहू शकता त्याचे जे बबल्स आहेत ते थोडे थोडे कमी व्हायला आलेले आहेत. जेव्हा कमी व्हायला येतात तेव्हाच आपल्याला चकली फ्लिप करून घ्यायची आहे आणि सुंदर अशी कुरकुरीत झाल्याच्या नंतर ही चकली आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की चकली आपली किती सुंदर कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व चकली इथे मी फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ती सर्व्ह करून घ्यायची आहे. तर या दिवाळीला अशा प्रकारे पोहा आणि तांदळाची चकली नक्की बनवून पहा. खूप छान होते, खूप टेस्टी होते आणि लहान मुलांना ही चकली फार आवडते. तर याच्यामध्ये आपण कोणतंही तिखट वगैरे न घालता फक्त बटर आणि काळे तीळच यूज केलेले आहेत. तुम्ही या जागी सफेद तीळ यूज केले तरीही चालेल. इथे मी सर्व चकली आता मस्त अशी सर्व्ह करून घेतलेली आहे.
ही चकली तुम्ही महिना ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता, काहीही होत नाही, अगदी अशीच्या अशी राहते। तर तुम्हाला ही चकलीची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।